8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून निंबर्गी येथे आशा मंगल कार्यालयामध्ये अंगणवाडी स्टाफ, बचत गट स्टाफ व आशा स्टाफ यांच्या संयुक्त विद्यमाने 14 मार्च 2023 रोजी महिला दिन साजरा करण्यात आला। यामध्ये महिलांसाठी अनेक कार्यक्रम राबवण्यात आले होते। यामध्ये विधवा महिलांचा सन्मान हा नवोपक्रम घेण्यात आला। शुभ कार्यामध्ये विधवा महिलांना दूर ठेवण्यात येते। या जुन्या परंपरांना फाटा देत विधवा महिलांना हळदी कुंकवाचा मान देण्यात आला। आपल्यालाही सुवासिनीचा मान मिळाल्यामुळे महिला गहिवरून गेल्या। या नवोपक्रमाचे निंबर्गी वासियांनी कौतुक व स्वागत केले। समाजात सुधारणा व्हावी म्हणून हा उपक्रम घेण्यात आला होता। यामध्ये अनेक कार्यक्रमांची रेलचेल होती। रांगोळी स्पर्धा, उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची या खेळांच्या माध्यमातून महिलांचे मनोरंजन करण्यात आले। या खेळांमध्ये महिलांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी IBCB अधिकारी चंद्रकला कणकी या होत्या। उमेद तालुका अभियान अधिकारी शिवाजी वाघमारे, प्रभाग समन्वयक अलीम शेख यांनी बचत गटाच्या विविध योजनांविषयी मार्गदर्शन केले। CHO डॉक्टर दीपाली कोरे यांनी महिलांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन केले। आशा सुपरवायझर वैशाली विराजदार, सुरेखा व्यवहारे, CTC सुनीता झाडबुके यांची मुख्य उपस्थिती होती। कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अंगणवाडी सेविकाताई वाघमारे, रेणुका हत्ताळे, मिनाज मुल्ला, मदतनीस शोभा दुपारगुडे, तबस्सुम मुल्ला, संगीता तुर्भे, आशा वर्कर माबुबी शेख, सुरेखा काशीवंत, बचत गट लक्ष्मी पाटील, महादेवी भंडारकवठे तसेच माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सविता गुरव, आशा मंगल कार्यालय प्रमुख सुधाताई प्रमोद बिराजदार यांचे सहकार्य लाभले। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी बनसोडे यांनी केले। कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अनेक ग्रामस्थांचे सहकार्य लाभले। आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा।